मित्रांनो तुमच्या जीवनात कोणतीही समस्या असू द्या ती आरोग्याशी संबंधित असू द्या किंवा तुमची मानसिक समस्या असू द्या आर्थिक समस्या असू द्या कोणतीही समस्या असू द्या जर तुम्ही तुमच्या मानसिक शक्तीवर विजय मिळवला तुमची मानसिक ताकद वाढवली तर सर्व समस्या सर्व अडचणी दूर होतात मग ती आरोग्याची का नसो बी पी असू द्या शुगर असू द्या रात्री झोप येत नसेल टेन्शन असेल विचार खूप येत असतील तर तुम्ही फक्त अकरा वेळेस हा मंत्र ऐका आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक मंत्र सांगितलेला आहे तो मंत्र ऐका देवघरा समोर बसा अगरबत्ती दिवा लावा एक ग्लास पाणी ठेवा त्यामध्ये दोन तुळशीचे पानं टाका आणि हा मंत्र अकरा वेळेस फक्त ऐका हा लावून द्या आणि ऐका मंत्र पूर्ण झाल्यानंतर ते तुळशीचे पान तुम्ही खा आणि ते पाणी तुम्ही प्यायचे आहे येणाऱ्या काही दिवसातच तुमचे मानसिक बळ एवढे वाढेल की तुम्ही कोणत्याही संकटावर विजय मिळवू शकतात आणि तुमची जीही बी पीशी संबंधित शुगर आहे रात्री झोप येत नाही टेन्शन आहे विचार खूप येतात ते सगळं काही हळूहळू दूर होईल आणि तुम्ही एकदम रिलॅक्स तुम्हाला वाटेल नक्की हा अकरा वेळेस नक्की वाचा हा आहे तारक मंत्र निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाठि क्षीरे अतैत्यवधूत हे गामी अशक्य हि शक्य कर्ति स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वये भक्त प्रारब्ध खडवी हि माय अने विणा लोकिना तयाला। उगा भीतो भय पडु दे उभी स्वामी शक्ति दे जगी जन्म मृत्यु अे खेल नको घाब ऋतु असे बाल त्यांचा। खरा हो जागा श्रद्धे सहित साहो सि वीण तु स्वामी भक्त तिथिदादिला बोलत्यानि च हात नको डग मघु स्वामी देतिल साथ विभूतेन मननाम ध्यानादितीर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् तीर्थघे अटवीरे प्रचेते न सूडी तया जया स्वामि घे हाथि हो, निर्भय हो मनारे प्रचण्ड स्वामी बलपाठि क्षीरे अतैत्यवधूत हे स्मरणी अशक्य हि शक्य कर्ति स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी हिमाय माय विना विणा का काहि नानेत्या दयाला परलोक ही ना भीती तयाला उगाची भी तो भय है पड़ो दे सबरी उभी स्वामी शक्ती करो दे जगी जन्म मृत्यू असे खेड़ जानसा नको घाबरू तो असे बाढ़ खरा हो जागा श्रद्धे सहित कसा हो सीता वेण तू स्वामी स्वामि भक्त तिथिदादिला बोल्यानि च हाथ न कोडग मघु स्वामी देतील साथ विभूते न मननाम ध्यानादिर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेय अथ वीरे प्रचलिते न सोडी तया जया स्वामी घेयी हाथी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचन्द स्वामी बलपाठिशीरे अतैत्यवधूत हि स्मरणगामी अशक्य हि शक्य कर्ति स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वये भक् प्रारब्ध घडवी हिमाय अग्नी विना काळ विना हे त्याला परलोकीना भीती तयाला उगाची भीतीसी भय हे पळू दे जवळी उभि स्वामी शक्ती करू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको खाग्रू तो असे बाळ त्यांचा राहो जागा श्रद्धे सहित हो सि वेण तु स्वामी भक्त दिला बोल त्यानीच हात नको डग मगु स्वामी देतिल साथ नाम मननाम ध्यानादिर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् तीर्थधेयठ वीरे प्रचेते न तया जया स्वामिघेहाति निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बड़ अवधूत अतत्यवधूत हि गामी अशक्य हि शक्य करतिल स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वये भक्त प्रारब्ध खडवी हि माय आलोकीना भीति तया उगा भीतो पडु दे सवी उभी स्वामी शक्ति कुदे जगी जन्म असे खेळ खेल नको घा असे बाल त होयि जागा श्रद्धे सहित हो सि वेण तु स्वामी भक्त दिला बोल च हात नको डग मगु स्वामी देतिल साथ विभूतेन नाम ध्यानादितीर्थ स्वामी च या प्राणामृतात ीतीर्थघे अटवीरे प्रचलिते न नसोडी तया जया स्वामिघे हाथे निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाठि क्षीरे अतैत्यवधूत हे स्मरणमि अशक्य हि शक्य करतिल स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वये भक्त प्रारब्ध खडवी हिमाय अग्ने विना विणा का काहि नानेत्या परलोकी हिना भीती तयाला उगाचे भितोसी भय हे पळू दे जवळी ओभी स्वामी शक्ती करू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तो असे बाळ त्यांचा खरा हो जागा श्रद्धे सहित कसा हो त्या वेण तू स्वा स्वामी भक्त तिथिदादिला बोल त्यानीच हात नको कोडग मघु स्वामी देतील साथ विभूते न मननाम ध्यानादिर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेय अथ वीरे प्रचलिते न सोडी तया जया स्वामी घेयी हाथी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचण्ड स्वामी बलपाठि क्षीरे अतैक्यवधूत हे स्मरणरामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी हिमाय माय अने विणा परलोकी ना भीती तयाला उगाचे भीतरसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ जांचा नको खाग्रू तू असे बाळ त्यांचा खरा हो जागा श्रद्धे सहित कसा हो त्या वेण तू स्वा स्वामि भक्त तिथिदादिला बोल्यानि च हात न कोडग मघु स्वामी देतिल साथ विभूते नमन नाम ध्यानादिर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेय अथ वीरे प्रचलिते न सोडी तया जया स्वामी घेयी हाथी निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बड़े पाथी शीरे क्षीरे अतत्यवधूत हे स्मरणमि अशक्य हि शक्य कर्ति स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वये भक्त प्रारब्ध खडवी हिमाय माय अने विणा काहि ने परलोकी नाभीती तयाला उगाछि भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ जांचा नको घाबरू तो असे बाळ त्यांचा खरा हो जागा श्रद्धे सहित कसा हो त्या वेण तू स्वा स्वामि भक्त दिला बोल बोल्यानि च हाथ न डग मगु स्वामी देतील साथ विभूते न मननाम ध्यानादिर्थ स्वामीचया पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेय अथ वीरे प्रचलिते न सोडी तया जया स्वामी घेयी हाथी निशङ्क हो निर्भय हो मनारे प्रचण्ड स्वामी बलपाठि क्षीरे अवधूत हे स्मरणमि अशक्य ही शक्य कर्ति स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी हिमाय माय अने विणा काहि परलोकी हिना भीती तयाला उगाछि भीतरसी भय हे पळू दे जवळी उभि स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ जांचा नको घाबरू रुतो असे बाळ त्यांचा खरा हो जागा श्रद्धे सहित कसा हो त्या वेण तू स्वा भक्त। दिला बोल त्यानीच हात। नको स्वामी भक्त तिथिदादिला बोल्यानि च हाथ न कोडग मघु स्वामी देतिल साथ विभूते न मननाम ध्यानादिर्थ तीर्थ च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेय अथ वीरे प्रचलिते न सोडी तया जया स्वामी घेयि हाथी निशङ्क हो निर्भय हो मनारे चण्ड स्वामी बलपाठ शिरे अतैत्यवधूत हे स्मरणी अशक्य हि शक्य कर्तिल स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध खडवी हि माय अने विना काहिना परलोकहिना भीति तयाला उगाची भितोसी भय पडु दे सवी उभी स्वामी शक्ति करू दे जगी जन्म मृत्यु असे खेल जासा नको तो असे बाल त्यांचा। खरा हो जागा श्रद्धे सहितसाहोित वेण तू स्वामी भक्त दिला बोल त्यानी। हाथ नको कोडग मघु स्वामी देतिल साथ विभूते न मन नाम ध्यानादितीर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेयाठ वीरे प्रचलिते न सोडी तया जया स्वामी घेयि हाथी हो, निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाठ शिरे अतत्यवधूत हे स्मरणरामी अशक्य हि शक्य करतिल स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वये भक् प्रारप्त कडवि हि त्याला अने विना काहिनालोकिना भीति तया उगा भी हे पडु दे सवी उभी स्वामी शक्ति दे। जगी जन्म मृत्यु असे खेल जांचा। नको घाब असे बाल त्यांचा। होय जागा श्रद्धे सहित असाहो सि वेण तु स्वामी भक्त दिला बोल त्यानीच हात नको डग मगु स्वामी देतिल साथ नाम मननाम ध्यानादितीर्थ स्वामी च या प्राणामृतात, तीर्थघे अटवीरे प्रचेते न सोडी तया जया स्वामि गेहा निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाठि क्षीरे अतैत्यवधूत हे गामी, अशक्य हि शक्य कर्तिल स्वामी जिथे स्वामी पाय तिथे काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी हिमाय, माय अने विणा त्या दयाला परलोकहीना भीति तयाला उगा भीतोषी भय हे पड़ु दे सबी उभी स्वामी शक्ती करु दे जगी जन्म मृत्यू असे खेड़ जानसा नको घाबरू तो असे बाढ़ खरा हो जागा श्रद्धे सहित कसा हो सीता वेण तू स्वामी स्वामि भक्त दितिदादिला बोल्यानि च हाथ न कोडग मघु स्वामी देतिल साथ विभूते न मननाम ध्यानादिर्थ स्वामी च या पञ्चप्राणामृतात् हे तीर्थ घेय अथ वीरे प्रचलिते न सोडी तया जया स्वामी घेयि हाथी